पंढरपुरात आषाढी एकादशीला होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय महापूजेनंतर VIP दर्शन दिलं जाणार नाही, राज्य सरकारचा निर्णय। महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून निर्णय जाहीर। हिंगोलीमध्ये पार पडलं संत नामदेव महाराजांच्या पालखीचा रिंगण सोहळ्याची मनमोहक दृश्य खास माझ्याच प्रेक्षकांसाठी। आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची लालपरी सज्ज। ठाणे जिल्ह्यातून पंढरपूरसाठी 60 जादा बसेस सोडण्याचं नियोजन। येत्या 25 जूनपासून या गाड्या धावणार। पारंपरिक आषाढी वारी सोहळ्याला हायटेक तंत्रज्ञानाची जोड। पालखीला जोडलेल्या 9 CCTV कॅमेऱ्यांमधून होणार फेसबुक लाईव्ह, तर GPS तंत्रज्ञानाद्वारे पालखीचं लोकेशनही कळणार। आषाढी वारीला प्रस्थान करण्यासाठी देहूमध्ये वैष्णवांचा मेळावा। संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थानाला उरले अवघे काही तास। कोल्हापुरात 2 दिवसांनंतरही तणावपूर्ण शांतता। इंटरनेट सेवाही करण्यात आली सुरू। 38 तासानंतर इंटरनेट सेवा पूर्ववत। कोल्हापूरमध्ये घडलेल्या प्रकारानंतर अंबाबाई मंदिरात भाविकांच्या संख्येत घट, मात्र हळूहळू भाविकांची संख्या पूर्ववत होण्याचा अंदाज। महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट करणं भुसावळमधील एसटी चालकाला पडलं महागात। एसटी चालकाला पोलिसांकडून अटक। आमच्या धर्मातील मुलींसोबत का बोलतो असा जाब विचारत सोलापूरमध्ये एका युवकाला जबर मारहाण, या प्रकरणी एका आरोपीला अटक। धाराशिव जिल्ह्याच्या कळंब शासकीय रुग्णालयात गोंधळ। पारधी समाजातील महादेव काळे यांच्या मारेकऱ्यांवर कारवाई करावी, नातेवाईकांची मागणी। आरोपींना अटक केल्याशिवाय पार्थिव ताब्यात घेणार नसल्याची नातेवाईकांची भूमिका। परळी येथील औष्णिक विद्युत केंद्रातील राखेच्या ऑनलाईन टेंडरला ग्रामस्थांचा विरोध। ऑनलाईन टेंडर काढणाऱ्या महाजनको विरोधात 3 दिवसांपासून ग्रामस्थांचं उपोषण सुरू। ऑनलाईन टेंडर न काढता ग्रामस्थांना प्राधान्य देण्याची मागणी। ABP माझा उघडा डोळे बघा नीट।